सल्लागार महेश टेमकर नाही का खोलून द्या. आताच्या सामन्याचा सामनावीर ईशांत आडवीरकर याला पुरस्कार देतील, टी शर्ट प्रदान करतील आमच्या मंडळाचे सल्लागार मनीष टेमकर. कृपया ज्यांच्या ज्यांच्या गाड्या लावलेल्या आहेत त्या कृपया साईडला घ्या. डीजे डीजे आता इथे लगेचच लकी ड्रॉचा इथे लगेचच चिट्या काढण्यात येणार आहेत. बॉक्स बाजू करतो. बॉक्स पाठी टाक. हा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार द्यावा महेशजी टेमकर यांना मी विनंती करेन. चला कॅमेरामॅन जरा आपला फोकस करा. मॅन ऑफ द मॅच टॉस का बॉस मध्ये. हॅलो आता लगेचच लकी ड्रॉच्या देऊन झालेला आहे. कुपनकडे वळतो. आजच्या दिवसातील पहिलं बक्षीस आहे ट्रॅव्हल बॅग, 2 ट्रॅव्हल बॅग. प्रेक्षकांमधून कोणी दोघा जणांनी येऊन चिठ्ठी काढायची आहे. प्रेक्षकांमधून दोघा जणांनी येऊन कृपया इथे चिठ्ठी काढायची आहे, किंवा खेळाडूंपैकी कोणी असेल तरी चालेल. चला बाजूला तुम्ही जावा. आज नाही लहान मुलं. लहान मुलं चला वरती. एक एक काढा. हात घालायला काढा, बघित राहू नको. हलवून काढ. ट्रॅव्हल बॅगची पहिली चिठ्ठी आहे धाकू माया हरजकर. दुसरी चिठ्ठी आहे निरंजन संजय खर्डे मेरवी. दरम्यान सामन्याला सुरुवात करायची आहे. धन्यवाद मंगेशजी. जाऊया मैदानाकडे. पुन्हा एकदा हार्दिक स्वागत UPLच्या माध्यमातून, आमच्या YouTube माध्यमातून, रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून सर्व YouTube वरती जोडलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं हार्दिक स्वागत. MD स्टार वर्सेस महाकाली स्पोर्ट्स यांच्यामध्ये हा सामना. MD स्टार अर्थात MD स्टार ग्रुप तोसुंदे यांचा हा संघ कुंदन रोहिलकर यांच्या आयकॉन प्लेयरच्या कर्णधार नेतृत्वाखाली खेळणारा हा संघ. या संघाचा विचार केला शुभम आडवीरकर, अनुज आंबेडकर, संयोग देवकर यासारखी तगडी स्टारकास्ट आपल्याला दिसेल. दुसऱ्या बाजूला महाकाली स्पोर्ट्स, यामध्ये केतन सारंग. महाकाली स्पोर्ट्स अर्थात आडिवरे गावचे क्रिकेट फॅन प्रेमी आणि ज्यांचा प्रत्येक क्रिकेटच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही गेलात तर रोहित दादा पवार हे नाव तुम्हाला ऐकायला पाहायला मिळेल. स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून क्रिकेटवर ज्यांचं अतोनात प्रेम आहे, जीव आहे, ते रोहित पवार यांचा संघ मालकीचा हा संघ. तसेच या महाकाली स्पोर्ट्सचा विचार करता, महाकाली टीमचा विचार करता केतन सारंग, समाजातला खारवी समाजातला हा चमचमता हिरा केतन सारंग, अंडरआर्म क्रिकेट मधला एक फायनेस्ट खेळाडू. त्याचबरोबर सुदीक्ष उदू लेफ्ट हँडेड बल्लेबाज बॅटर, ज्यांच्यावरती वन मॅन आर्मी म्हणून ज्याला ओळखलं जातं. स्वतः मध्ये ताकद आहे मॅच विनिंग करण्याची. या दोघांच्या व्यतिरिक्त आणखीन चांगले प्लेयर्स या टीम मध्ये आपल्याला पाहायला मिळतील. पण जाऊया मैदानाकडे. नाणेफेक जिंकली आहे महाकाली आणि प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. 4 षटकामध्ये किती धावा बनवतील क्वालिफायर साठी, दुसऱ्या क्वालिफायर साठी, क्वालिफाय करण्यासाठी एलिमिनेटर राऊंड स्टार्ट होतोय. MD स्टारने नाणेफेक जिंकली ना. ओके, मग रॉंग देऊ नका, इन्फॉर्मेशन राईट व्हायला पाहिजे. MD स्टारने नाणेफेक जिंकली आणि फिल्डिंग स्वीकारली आहे. शरीरातून प्राण जाईल परंतु रक्तातून क्रिकेट जाणार नाही, अशा सर्व क्रिकेट प्रेमींसाठी प्रारंभ होतोय एलिमिनेटरचा पहिला बॉल. शुभम आडिवरेकर, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. हर हर
पहिला बॉल लेग स्टिकच्या बाहेरून जातोय वाईड बॉल. कुंदन मात्र त्या ठिकाणी थोडासा फंबलिंग झाला होता, परंतु शुभम कंट्रोल करावं लागेल एमडी स्टारला. समोर आहे केतन सारंग, हा फलंदाजांमधला एक चमकता हिरा आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा ऑफस्टिकच्या बाहेरून आतमध्ये आणण्याचा प्रयत्न, थोडासा वाईड ऑफ अँगल, आउटसाइड ऑफ स्टंप, वाईड बॉल. धावसंख्या 2. सुरुवात झालीये ती अवांतरने, एक्स्ट्राजने प्रारंभ केला जातोय. शुभम आडवीरकर पुढचा बॉल यावेळेला मात्र खोदून काढलाय. पॉवर प्लेचा हा ओव्हर, पहिली ओव्हर पॉवर प्लेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर एकच फिल्डर हा सर्कल म्हणजे जी पॉपिंग क्रीज लाईन आहे याच्या बाहेर राहू शकतो. मिड ऑन मिड ऑफ ओपन आहे, मिड ऑफ पॅक केलाय, मिड ऑन ओपन आहे. इन बिटवीन हा शॉट खेळलाय, परत एकदा पंच केलाय, टॅप केलाय, धाव काही मिळत नाहीये. 2 धावा 2 बॉलच्या समाप्तीनंतर शुभम पुढचा बॉल टाकेल. परत एकदा लाईन भरकटली आहे, वाईड बॉल. धावसंख्या 3. नेक्स्ट डिलिव्हरी परत एकदा वाईड बॉल, वाईड बॉल. अरे भरकटली आहे. शुभमची भूमिका मात्र कायम आपण पाहतोय की इम्पॉर्टंट भूमिका राहील या मॅच मध्ये सुद्धा. त्याच्यावरती डिपेंड राहील की कशा पद्धतीने प्रारंभ केला जाईल एमडी स्टारच्या वतीने, आयदर बॅटिंगच्या बाबतीत किंवा बॉलिंगच्या बाबतीत. तर इथे मात्र 4 अवांतर देतोय केतन सारंग. थोडीशी सावध सुरुवात, वेट अँड वॉचचा गेम करताना दिसतोय. पुन्हा एकदा शुभम कडून येतोय वाईड बॉल. करू गेले नरकासूर, तयार झाले संकासूर, अशी अवस्था शुभमच्या गोलंदाजीची. 5 धावा 2 बॉलच्या समाप्तीनंतर पहिल्या षटकामध्ये अवांतरने मात्र धावसंख्या वाढवली जाते. हा बॉल परत एकदा वाईड बॉल. ये कंट्रोल सी कार्ड बटन प्रेस कर चुका है आणि त्याच्यावरती बोट आहेत ती ठेवली आहेत. कंट्रोल व्ही वरती दुसरं बोट आहे. 6 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा हे इरिटेटिंग आहे फॉर ऑल द व्ह्युअर्स, फॉर ऑल द हितचिंतक जे एमडी स्टारचे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा. 8 बिना वनडी प्लस वाईड बॉल अशा 2 धावा. 2 बॉल संपलेत. 8 अशी धावसंख्या. तसं म्हटलं तर महाकालीला सुरुवात चांगली मिळाली आहे. केतनला फक्त तिथे थांबावं लागेल. मैदानावरती 4 षटकं, त्याबरोबरच उदूला आक्रमक रूप घ्यावं लागेल महाकाली स्पोर्ट्सला. जर आपल्याला इलिमिनेटर पासून क्वालिफाय करायचं असेल सेकंड सेमीफायनल साठी, तर शुभम कंट्रोल करावं लागेल. फिंगर रोल जास्त होतोय. परत एकदा तीच परिस्थिती शुभम आडवीरकर यांच्यासाठी. बॉल टाकले किती? 10 बॉल झालेत आत्ताच्या ओव्हर मध्ये, म्हणजे अधिकृत यामध्ये 2 बॉल झालेत. 8 नो बॉल वाईड बॉल आहेत. एकूण धावसंख्या 9. पुन्हा एकदा आता मात्र थोडासा आतमध्ये राहिलाय. ती लाईन बिलॉंग्स टू अंपायर असं म्हणतात ना, त्याचा बेनिफिट ऑफ डाऊट घेतलाय. स्कोर 9 आहे. 9 झालाय. 8 वाईड टाकले आणि +1. धावसंख्या 9. 3 बॉल झालेत. 9 धावा झाल्यात. केतन सारंग खेळण्यासाठी तयार आहे. अजूनही बॅटला बॉल लागला नाहीये, म्हणजे धावा निघाल्या नाहीयेत. पुढचा बॉल परत एकदा जागेवर आली आहे. गाडी रुळावर आणली शुभमने. शुभम आडवीरकर वाईडवर वाईड करतोय. धावसंख्या 10. स्लोअर डिलेव्हरी ही व्हेरिएशन आहे. शुभमकडे क्षमता आहे. सल्ला मसलत होते, या वेला सल्ला मसलत होते. छोटी सोच और पैरों में मोच आपको आगे जाने से रोक देती है. ये छोटी सोच वाले खिलाड़ी कभी भी कामयाब नहीं होते. त्यामुळे तुमचा जिंकण्याचा इरादा पाहिजे. बडी सोच चाहिए. 10 धावा झाल्या 4 बॉल मध्ये. सुरुवात तशी चांगली झाली आहे पहिल्या ओव्हर मध्ये. पुढचा बॉल थोडासा आतमध्ये आणण्याचा प्रयत्न. काय फटका खेळलाय पहिला बॉलला आणि फक्त टायमिंग केली त्या बॉलला. बॉल गेलाय सीमारेषा पार. 1 2 3 4 चौकार. धावसंख्या 14. पुढचा बॉल प्रेशर 2 धावा. हे इरिटेटिंग आहे. हे फ्रस्ट्रेटिंग आहे. हे फ्रस्ट्रेशन जेव्हा होतं ना, काय यार तू हा शब्द येतो तोंडातून अपसुकच. धावसंख्या 16. हे पोटात आला भीतीचा गोळा एमडी स्टारच्या हितचिंतकांसाठी.
धावसंख्या 16 वरती पुन्हा एकदा फटका येतो लाजवाब चमकदार कामगिरी केतन सारंगच्या स्वरूपात फटकार वेळ जाग्यावर पलटी चौकार थैंक यू वेरी मच विजय थैंक यू बड़ा मुकाबला है बड़ा मंच और बड़ा पंच और कौन बनता है बड़ा पंच मार के सरपंच यही देखने के लिए बेकरार है पब्लिक जो सब कुछ जानती है धाव संख्या 20 संयोग देवकर वैयक्तिक पहिले संघातर्फे दुसरे षटक घेऊन अर्थात सर्व गोलंदाजांना एकच ओव्हर मिळेल त्यामुळे फर्स्ट अँड द लास्ट फॉर द संयोग परवाच्या खेळामध्ये संयोगने आपल्या गोलंदाजीची चुणूक दाखवली परंतु समोर आहे उदू याच्यासारखा एक कामयाब फलंदाज नो बॉलने सुरुवात करतो संयोग 21 धाव संख्या काय सुरुवात केली आहे काय खतरनाक सुरुवात केली आहे ती अवांतरने शुभमने इथे लाईन लावून दिली आहे आणि त्याच्या काय होतं एकदा का तुम्हाला लाईन मिळाली ती लाईन सर्व गोलंदाज घेतात सलग 3 अवांतर धावा येत आहेत या गोलंदाजांसाठी हे लॅक ऑफ प्रॅक्टिस आहे का किंवा लॅक ऑफ वॉर्मअप आहे का छोट्या छोट्या गोष्टी क्रिकेटमध्ये भरपूर काही मायने रखताय धावसंख्या 23 वरती 23 सुरुवात महाकाली आडिवरे आपल्याला सर्वांना माहिती आहे राजापूर तालुक्यातला महाकाली हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र ज्यांचा दबदबा अखंड महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाकाली अर्थात पार्वतीचे स्वरूप आणि या महाकालीच्या नावाने खेळलेला हा संघ रोहित दादा पवार यांचा हा संघ धावसंख्या 23 फॉर नो लॉस संयोग देवकर अंडरआर्म क्रिकेट मधलं हे न्यू सेन्सेशन आहे पहिल्या षटकानंतर दुसऱ्या षटकामध्ये पुन्हा एकदा काय गॅप केलीये सुईमधून धागा आणि ते चौकार दोन क्षेत्ररक्षकांना भेदून सुईत जसा धागा ओवून शिवायचं काम करतो ना त्याच्या पद्धतीने उदूने हा फटका खेळलाय राहित सोलकर यांचा एक शब्द होता राहित सोलकर नेहमीच आपल्या समालोचनामध्ये कॉमेंट्री करत असताना एक फनी वाक्य बोलतात की अशा पद्धतीने बॉल गेल्यानंतर एक बाजू में सलमान खान दूसरे बाजू में शाहरुख
हे काहीतरी अजब मोमेंट आहेत MD स्टार साठी. 33 डबल 3 वरती दुसऱ्या षटकामध्ये आता मात्र प्रहार केलाय, वार केलाय, आक्रमण चढवलंय महाकालीने. फलंदाजीचा कर्दनकार केतन आणि सुदीक्ष यांची पार्टनरशिप 33 धावांची. पुढचा बॉल पुन्हा एकदा बॉल गेलाय सीमा रेषा पार, चौकार. धन्यवाद डीजे. पुढचा बॉल यावेळेला ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर, वाईड बॉल. धावसंख्या 38 वरती 38. किती धावा बनवतील? दुसरं षटक अजूनही प्रगतीपथावर. 3 बॉल शिल्लक आहेत. यावेळेला परत एकदा शॉट ऑफ द नाईट पाहायला मिळाला आपल्याला. उतू यांच्याकडून येतील चौकार. डीजे काय सुरेख फलंदाजी आहे. 22 धावा या षटकात निघाल्यात. 16 धावसंख्येवरती उदू खेळतोय सुदीक्ष. वाव वाव वाव, कमबॅक मिळाला पाहायला मिळतोय. 42 प्रोजेक्टेड स्कोर तुम्ही बघा. प्रोजेक्टेड स्कोर स्क्रीन वरती आपल्याला दिसतोय. 100 प्रोजेक्टेड स्कोर आहे. 42 अशी धावसंख्या. येतो फटका, जबरदस्त फटका. प्रहार केला जातो उजवीकडे. चौकार वर चौकार. सुदीक्षा आळुरेकर नाव आपलं रोशन करतो. सांगतो विजलो तरी आज मी. अरे डायलॉग मारतोय. सुदीक्षा आळुरेकर सांगतोय विजलो जरी आज मी. नाही अंत माझा उजळेल पुन्हा नव्याने. सामर्थ्य माझे नाशवंत नाही हेही दाखवताना दिसतोय उदीक्षा अर्थात उदू. नेक्स्ट डिलिव्हरी तिसऱ्या ओव्हरची पहिली बॉल अनुज आंबेडकर यांच्याकडून. खेळतोय केतन सारंग स्ट्रेट टू द फिल्डर. पुढचा बॉल परत एकदा. हा शॉट येतोय स्ट्रेट बाउंड्री यांच्या बाहेर, चौकारासाठी. अतिशय जबरदस्त 50 धावा पूर्ण करतायत तिसऱ्या षटकामध्येच. महाकाली सॉलिड सुरुवात, सॉलिड आक्रमण चढवले, प्रहार केलाय. संयोग देवकरची हवा काढली सुदीक्षेने. यावेळेला मात्र पुन्हा एकदा फटका साजलाय. 1 2 3 4 महाकालीचा जयजयकार. थँक्यू डीजे. पुढचा बॉल यावेळेला मात्र फटका चांगला आहे परंतु स्ट्रेट टू द फिल्डर. महाकाली स्पोर्ट्स 55, तिसऱ्या षटकामध्ये 55. 63 धावा हायएस्ट धावसंख्या झाली आतापर्यंत. यावेळेला मात्र दांडी केली आहे. गोल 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 गोल. थँक्यू. पहिला धक्का मिळतोय 55 या धावसंख्येवरती. महाकाली आडवरे संघाला. सब्र करो अभी मेहनत हमारी जारी है. वक्त खुद कहेगा अभी तेरी बारी है. वही दिखाता हुआ अनुज आंबेडकर फलंदाज बाद होतोय. अगदी प्लेड ऑन झाल्यासारखा बाद. जरा बॉल होता ऑफ कडून मिडल कडे जाण्याचा. नक्की शॉट परफेक्ट खेळला होता परंतु टायमिंग प्रॉपर नाहीये. नवीन फलंदाज जातोय सुचित पावसकर. 55. 1 गड्यांची मोबदल्यात. अनुज पुढचा बॉल टाकेल. डॉट डिलिव्हरी. अनुज थोडा कमबॅक करून देतोय संघाला. तिसऱ्या षटकामध्ये फक्त धावा निघाल्यात 9. वेल डन बॉय अनुज आंबेडकर फ्रॉम दी MD स्टार. तिसऱ्या षटकात 55 5 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर सुदीक्ष खेळतोय वैयक्तिक 20 या धावसंख्येवरती. काय खणखणीत ड्राईव्ह केले होते सुदीक्षने. देखणे फटके पाहायला मिळाले. लहरों को शांत देखकर ये मत समझना कि समुद्र में बहाव नहीं है.
कि या समुंदर में धार नहीं है, जब भी उठेंगे तूफान बनकर उठेंगे, यही दिखाता हुआ सुदीक्ष का बल्ला. क्या बल्ला बोल रहा है. याचं कारण मी हे डायलॉग्स त्याच्यासाठी मारतोय कारण पहिल्या सामन्यामध्ये काल त्याने चांगली फलंदाजी केली होती. पुढच्या 3 सामन्यामध्ये अतिशय फ्लॉप ठरला होता. परंतु जो टायमिंग वरती प्रहार करतो तो खरा सेनापती असतो. वेळेला किंमत देणारा हा फलंदाज नवीन गोलंदाज सरोज लोकरे जांभर गावाकडून. आज सुदीक्षचा बल्ला बोल रहा. चौकारवर चौकार, चौकारवर चौकार वसूल करतोय. यावेळेला मात्र सरोजने कंट्रोल केलाय. धाव संख्या 59 वरती 59. 1 मिनिट सर 60 झालेत सर 60. वाईड बॉल धाव संख्या 61 वरती. हा पहिला नोवा आणि बाउंड्री होती. 61 धाव संख्येवरती काय शॉट येतोय, जबरदस्त. डीजे थँक्यू डीजे. हा क्रमांक 7वा चौकार येतोय सुदीक्षकडून. धावसंख्या जरा थांबा, कंट्रोल बरोबर आहे. धावसंख्या 65 एक गड्यांच्या मोबदल्यात. ये क्या बल्ला बोल रहा है. बल्ला है या तलवार है, चीर दे ऐसी धार है, यही सिखाता हुआ, यही दिखाता हुआ. शॉट ऑफ द नाईट परत एकदा सुदीक्ष आळुरेकर. 12 बॉल आणि 32 धावांची खेळी या टुर्नामेंट मध्ये. एक आक्रमक खेळी जोरदार टाळा झाला पाहिजेत. सुदीक्षची बॅटिंग तुम्हाला जर आवडली तर नक्कीच टाळ्यांचा गजर होऊ द्या. सॉलिड बॅटिंग. पुन्हा एकदा पुढचा बॉल. हा मात्र अंडर द एज खेळण्याचा प्रयत्न केला होता, ऑन द राईस ज्याला म्हणतात आपण. पण हा बॉल गेला, अँगल क्रिएट झाला, बॅटचा फेस खोलला गेला नव्हता, त्यामुळे एक धाव काही मिळत नाही. शेवटचे 2 बॉल शिल्लक आहेत. नो बॉल पंचांचा इशारा येतोय. धावसंख्या 70 अशी धावसंख्या झाली आहे महाकाली अडेवरे संघाची. पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर, वाईड बॉल. सुदीक्षने आज धमाका केलाय, धमाकेदार फलंदाजी केली है. मेहनत का फल, मुसीबत का हल और आने वाला कल, सब कुछ अपने हाथ में है. यही दिखाता हुआ, ये अपने हाथ को मजबूत करता हुआ खिलाड़ी बोल रहा है, बल्ला बोल रहा है. ये हथौड़ा लेके वार कर रहा है, प्रहार कर रहा है सुदीक्ष आळुरेकर. 75 शेवटचा बॉल. हो वाईड ऑफ द अँगल क्रिएट केला. एक धाव मिळते. नो बॉल पंचांचा इशारा येतोय. नो बॉल 2 धावा प्रहार केला याही वेळेला, परंतु 2 धावा मिळतील. 77 7-7 7-7. व्हॉट अ स्टार्ट, व्हॉट अ इनिंग बाय सुदीक्ष आळुरेकर. डीआरएस घेतला गेलाय. नो साठी डीआरएस घेतला गेलाय. चला आता वाजवा डीजे. डीजे. 15 बॉल 36 धावा, 9 चौकारांसमेत 15 बॉल 36 धावा. या 2 धावा ऍड केल्या जातील, त्यामुळे 38 होतील. 15 बॉल आणि 36 धावांवरती खेळतोय सुदीक्ष आळुरेकर, लेफ्ट हँडेड बॅटर. मी ह्या बाबतीत कालही त्याच्याशी डिस्कस करत होतो. आम्ही थोडासा नाराज झाल्यानंतर आज मात्र त्याने उत्तर दिले. पहिल्या सामन्यामध्ये त्याची बॅट तळपली होती, परंतु क्या बल्ला बोला है. आणि ऐन मोक्याच्या वेळेला बल्ला बोल रहा है. ना रुकता है ना छुटता है, ये तो गेंदबाज को ठोकता है. सुदीक्ष आळुरेकर महाकाली स्पोर्ट्स कडून खेळताना. ये 70 स्पोर्ट्स माहिती आहे आपल्याला सर्वांना. इकडे मात्र 77 लेग स्टिक. नो आन्सर नाहीये, रिप्लाय नाहीये. अगदी दबावाखाली झुकलेत, कंप्लीट झुकलेत. मॅच सोडण्यासारखी या वेळेला येतोय खणखणीत ड्राईव्ह. थँक्यू.
धावसंख्या झाले 82. उचलली बॅटरने जबाबदारी, शॉट खेळलाय लय भारी, जणू सांगतोय आता आली माझी बारी, आता आली माझी बारी दाखवण्याचं काम करतोय सुदीक्षा आडुरेकर. वैयक्तिक 40 धावांवरती नाबाद राहिलाय. वन ऑफ द ग्रेट इनिंग इन अंडरआर्म क्रिकेट. फाईन इनिंग साठी एकदा जोरदार टाळ्या आपल्या समालोचन कक्षातर्फे झाल्या पाहिजेत सुदीक्षेसाठी. 83 धावांचं लक्ष आहे. पहाड, पूर्ण पहाड चढावं लागेल, हिमालय पर्वत पार करावं लागेल, गिर्यारोहक बनावं लागेल. हे काम कोण करणार? 4 षटकं 83 धावा, MD स्टारची हवा काढली या सामन्यामध्ये. या स्पर्धेतील सर्वाधिक स्कोर 82, सुदीक्षेच्या सर्वाधिक धावा सुद्धा आल्यात वैयक्तिक. या स्पर्धेतील 40, सुदीक्षा 40 की 41 धावा, सुदीक्षा आडुरेकर 41 धावा, नाबाद 41. 16 बॉल आणि 41 धावांची खेळी केली. ही या स्पर्धेमधली आतापर्यंतची वैयक्तिक एका सामन्यामधील सर्वाधिक धावसंख्या आहे. वेल डन बॉय, वेल डन. लगेचच सामन्याला सुरुवात होईल, तोपर्यंत ऐकूया डीजे. कृपया रस्त्याच्या साईडला ज्यांनी 2 व्हीलर उभ्या केल्यात त्या कृपया साईडला घ्या, कारण तिथून 4 व्हीलर जाणार आहेत तर त्यांना अडथळा होतोय. तर कृपया आपली 2 व्हीलर साईडला घ्या. थँक्यू व्हेरी मच. मॅन विथ गोल्डन आर्म ज्याला म्हटलं जातं, मॅन विथ गोल्डन हँड, गुहागरचा टायगर. ओव्हरआर्म क्रिकेट असू द्यात किंवा अंडरआर्म क्रिकेट असू द्यात, बल्ला इनका बोलता है, नाम ही इनका काफी है. ये किंग ऑफ अंडरआर्म क्रिकेट कुंदन रोहिलकर इज ऑन स्ट्राईक. आणि काय सुरुवात सुदीक्षा आडुरेकर यांच्याकडून. लेफ्ट आर्म राऊंड द विकेट मारा करणार आहे. पहिला बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न. वाव, स्टार्ट चांगली झालीये. 22-21 धावा तुम्हाला प्रत्येक षटकात बनवाव्या लागतील. 83 धावांचं टार्गेट आहे. फार मोठं टार्गेट आहे, भलं मोठं टार्गेट आहे. टार्गेट कितना भी हो, अपना काम करना पडेगा. 2 धावसंख्या. पुढचा बॉल यावेळेला फटका चांगला आहे, सजवलाय, परंतु त्याला डेफिनेटली कव्हर अप केले नील यांनी. धाव काही मिळत नाहीये. तयार हो, थोपटून दंड आणि छातीला लाव माती. ढाल बनव स्वप्नांना, हिम्मत कर रोखण्याची. हार मानू नकोस तोवर जोवर शत्रू हरणार नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाहीये. कुंदन रोहिलकरला हे दाखवून द्यावं लागेल. ओहो, दांडी के लिए गुल का नाही, बॉक्स आउट होतोय का? पण फलंदाज बाद होतोय. यहाँ पे गेम खत्म होता हुआ दिखाई दे रहा है एमडी स्टार के लिए. 1 विकेट के नुकसान पे 83 रन का टारगेट अचीव करने के लिए. क्या गेंदबाजी है आज. मैन विथ गोल्डन हँड आहे सुदीक्षा. आज जे काय करतोय तो परिस्पर्शाप्रमाणे करतोय. जिथे लावील तिथे सोनं निर्माण करतोय. या बॉलला मात्र पाठवलंय अनुजने चौकारांसाठी. धावसंख्या 4 ने वाढले 7 वरती. सुदीक्षा होळी रे होळी म्हणतात, पूर्णाची पोळी आणि सुदीक्षेने सजवली विजयाची खेळी. आडुरेकरांचा हा सुदीक्षा या मैदानावरती आपल्या नावाचा बोलबाला करताना, डंका वाजवताना दिसतोय. केतन सारंग यांच्याकडून थोडीशी सल्ला मसलत. आक्रमण करावं लागेल, लेगस्टिकच्या बाहेर आठवावं लागेल. आज भारतीय क्रिकेट संघाचे कर्णधार रोहित शर्मा यांचा सुद्धा बर्थडे आहे, वाढदिवस आहे. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन काहीतरी चमत्कारिक कामगिरी करावी लागेल.
आठवावे लागतील त्यांचे दणदणते फटके आणि त्या पद्धतीने. पण ती वेळ नाहीये कारण लढायचं ठरवलं तर मागे हटायचं नाही, हरलो तरी चालेल पण झुकायचं नाही. या जीवनाच्या रणांगणावर जिंकायचंय, नशीब घडवायचंय आणि इतिहास ऐकण्यात मला रस नाही कारण मला इतिहास घडवायचा आहे. हे काम करताना मात्र सुदीक्ष दिसतोय. पहिल्या षटकामध्ये धावा निघाल्यात 9, मगाच्या षटकाची सुरुवात झाली होती, पहिल्या षटकात धावा निघाल्या होत्या 20. हा 11 रनचा डिफरन्स आहे. हा 11 रनचा डिफरन्स नाहीये, हा 25,000 रुपयांचा डिफरन्स आहे. हा डिफरन्स आहे UPL ट्रॉफीचा डिफरन्स आहे. आपलं नाव या UPL ट्रॉफीवरती कोरण्याचा डिफरन्स आहे. MD स्टार जितनी हवा की थी वो सब हवा निकाल दी सुदीक्ष ने. व्हॉट अ परफॉर्मन्स बॉय. चलो तो दूसरी ओव्हर. केतन सारंग राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल केतन सारंग. गोलंदाज केतन आणि फलंदाजी करण्यासाठी तयार शुभम. अजूनही भरपूर धावांची आवश्यकता आहे, जवळजवळ 74 धावांची आवश्यकता आहे. यावेळेला वाईड बॉल सुरुवात केली, वाईड बॉल नाही, धावसंख्या 10. पुढचा बॉल, हा फटका चांगला सजवलाय चौकारासाठी. धावसंख्या 14. थोड्याशा रिलॅक्स पोझिशन मध्ये आहे केतन, प्रेशर नाहीये, प्रेशर सगळं फलंदाजांवरती आहे. प्रत्येक डॉट बॉल हा तुम्हाला एलिमिनेटर मधून क्वालिफायर मध्ये घेऊन जाणारा असेल महाकालीसाठी. हो डॉट बॉल. दुसरा एक डॉट बॉल शुभम आडवीरकर. वंडी आता डॉट ना, मगाची वंडी. ओके मगाची वंडी. धावसंख्या 15 वरती. 15 बॉल आणि 68 धावांची आवश्यकता. यावेळेला मात्र फटका चांगला आहे, चौकार. 14 बॉल 64 धावांची आवश्यकता. चौदा 64. सामना लांब आहे, दिल्ली बहुत दूर आहे. हा मात्र स्ट्रेट टू द फिल्डर. परत एकदा सुदीक्ष दिसतोय, जिथे जिथे जातोय बॉल फॉलो करतोय सुदीक्षला. फिल्डिंग करताना सुदीक्ष, बॅटिंग करताना सुदीक्ष, गोलंदाजी करताना सुदीक्ष. लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल येईल. धावसंख्या 2 ने वाढेल. 22 किती 21. एक गडी बाद 21. पुढचा बॉल पुन्हा एकदा टॅप केलाय, बॅकफुट पंच चौकारासाठी. धन्यवाद. संधी ही चहात बुडालेल्या बिस्किट सारखी असते. त्या संधीचं सोनं करण्यासाठी आपण जेव्हा जेव्हा चहामध्ये बिस्किट बुडवतो ना, सर्वांना माहिती असेल, आता ते तुमच्या डोळ्यासमोर सुद्धा आलं असेल. जेव्हा आपण बिस्किट बुडवतो तो थोड्या वेळासाठीच बिस्किट बुडवावं लागतं. जास्त वेळ बिस्किट बुडवलं तर ते खाली डुबून जातं. त्यामुळे संधी मिळाली त्याचं सोनं करायचं असतं आणि त्या संधीचं सोनं केलंय ते मात्र महाकालीने. त्या संधीचं सोनं करण्यासाठी महाकाली तयार होती. नील डोरलेकर राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. लेगस्टिकच्या बाहेर 2 धावा वाईडच्या स्वरूपामध्ये येतील दोन्ही बॉलवरती. धावसंख्या 27. 12 बॉल 66 धावा. एक औपचारिकता बाकी. आतमध्ये आलेला बॉल मिडल कडून लेग कडे जाणारा धाव काही मिळत नाहीये. अनुज आंबेडकर 11 बॉल आणि 56 धावांची आवश्यकता आहे. यामध्ये 2 धावा ऍड करा, याचा अर्थ 11 बॉल आणि 54 धावांची आवश्यकता आहे. 4-11 चौकार मारले तरी 44 होतात. ओ यावेळेला फटका चांगला आहे, चौकारासाठी जातोय. अलॉंग द विथ द बॅट खेळण्याचा प्रयत्न आणि तो फटका मात्र सजलाय. धावसंख्या 4 ने वाढेल 33 वरती. 33. मगाशी 2 षटकामध्येच 50च्या आसपास गेले होते, आता तिसऱ्या षटकामध्ये 37 पर्यंत पोहोचतोय. UPL पर्व 2 थोडीशी निराशाजनक कामगिरी MD स्टार कडून आणि ज्या पद्धतीने आपल्याला एलिमिनेटर पाहायचा होता ती संपूर्ण हवा काढली सुदीक्षने. खूबसूरत से पल का एक किस्सा बन जाता है, न जाने कब जिंदगी का कौन हिस्सा बन जाता है. कुछ लोग खास मिलते हैं जिंदगी में जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है. वही हमारा रिश्ता है.
क्रिकेट के माध्यम से यूट्यूबच्या माध्यमातून जोडणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांमध्ये, इथे उपस्थित असलेल्या क्रीडा रसिकांमध्ये पूर्ण गडगाव आणि खारवी समाज याचा विचार केला तर एक वेळ शरीरातून प्राण जाईल, परंतु या हृदयातून क्रिकेट जाणार नाही, रक्ताच्या थेंबामधून क्रिकेट जाणार नाही. क्रिकेटवर प्रेम करणाऱ्या या क्रिकेट प्रेमींचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करीत आहोत. इन बिटवीन हा चौकार येतोय, धावसंख्या 44 वरती पोहोचवली जाते. तिसऱ्या षटकामध्ये एक्सेस ऑफ लाईन ज्याला म्हणतात, ती एक्सेस ऑफ लाईन पार केली, त्यामुळे 82 धावा हे फार मोठं आव्हान झालं, भलं मोठं आव्हान झालं. अजस्त्र अजगराला विळखा घालणारी ही धावसंख्या आहे. 3 षटकांची समाप्ती, धावसंख्या 45, अजूनही धावा पाहिजेत 38, 6 बॉल 38 धावा. मॅच इज ऑन फॉर दी टीम महाकाली. चौथ्या षटकाला प्रारंभ होतोय. गोलंदाज सुचित पावसकर, राईट आर्म राऊंड देकर मारा करत शुभम साठी पहिला बॉल, 5 बॉल आणि 38 धावांची आवश्यकता. औपचारिकता आहे, क्वालिफायर 2 साठी सज्ज व्हा, कारण संजय स्मृतीच्या समोर आहे आता महाकाली. काय होईल? केतन सारंगने दबदबा निर्माण केलाय आपल्या संघाचा. सुदीक्षेच्या माध्यमातून सुचित पावसकर औपचारिकता पूर्ण करताना दिसतोय. 4 बॉल 34 धावांची आवश्यकता. फुलटॉस बॉल परत एकदा फॉलो करतोय. एखादी प्रेयसी ज्या पद्धतीने प्रियकराच्या मागे पडलेली असते, हा बॉल मात्र सुदीक्षेच्या मागे पडलाय. जिथे जावं तिथे सुदीक्ष दिसतोय.